तर लेट्स प्ले जाऊया सबडीच्या दिशेने. आपण दुसऱ्या सेमीफायनलचं दुसऱ्या सेमीफायनलचं सरळ आपण पाहतोय आणि दुसऱ्या सेमीफायनलचं थराड पाहत असताना आपण पाहतोय केदारवाडी प्रीमियर लीग. चला लेट्स प्ले जाऊया सामन्याच्या दिशेने. दुसऱ्या सेमीफायनलचा थेरा रंगलाय. याची डोळा त्याची सोळा. पहिला सेमीफायनल मधला गेलाय. पहिला फायनल संघ दाखल झाला होता तोच म्हणजे काय होरन ओनली फ्रेंड्स आणि त्याच्या विरोधात खेळण्यासाठी हा प्रयत्न इथे चालला गेला होता. पहिला चेंडू निर्धाव चेंडू येतोय. अजिंक्य भूते कशा प्रकारे कामगिरी करेल यावी चमक धमाकुमक यावी दाखवली जाते. चेंडू पाठवला जातोय. येतोय KPL चौकार. यावी नाराज असेल. क्षेत्ररक्षण थोडस खराब इथे ठरतंय. अजिंक्य भूते गतबरीचीचा रन मशीन म्हणून ज्याला गेलेल्या वर्षी ओळखले गेले होते. 210 दबा देणं बनवले होते आपल्या फलंदाजीवरती. यानंतर खेळल्या फुटका लाजवाब कामगिरी केली होती. ऑरेंज कॅपचा मार्केट ठरला होता पण तो अजू यावेळी थोडासा शांत राहिला. असं म्हटलं जातं ना की एक सामना खेळल्यानंतर थोडेसे पाय कुठेतरी वर जातात पण त्यातला अजून नाही. या सामन्यामध्ये दाखवायला लागेल. हा फटका खेळला जातोय. चेंडू पाठवला जातोय. सीमारेषा पार येतोय. अजून एक दमदार शानदार 70-70 चौकार. 70-70 चौकार खेचल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 8 या धावसंख्येवरती. नंतरच्या चेंडूवरती बॉक्स आउट. मोठा मासा जाळ्यामध्ये अडकलाय. कोण आहे गतवर्षीचा ऑरेंज कॅपचा मारेकरी. क्रीडांगणाच्या बाहेर महत्वाच्या मॅच मध्ये खेळली नाही कमाल. हानली समोरच्या संघासाठी धमाल. विकेटचं बदल. खेळागडीच्या दिशेने अजून एक मोड आहे. इथे नवीन फलंदाज दाखल केला जातोय. यावेळी खेळागडीच्या दिशेने नेक्स्ट बॅटर दाखल झालाय. मुन्ना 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 या चेंडूवरती काय करतोय. नाही लावू शकलाय चुन्ना कारण येतो इथे डॉट बॉल आणि षटक यावेळी आपण पाहतोय संपुष्ट देतोय. षटक एकचा खेळ समाप्त. टीमची टोटल धावसंख्या 8. चेंडूवरती 3 विकेट न घडण्याचा कारनामा राहुलने केला होता. तो राहुल यावेळी दाखल झालाय. पहिला चेंडू टाकायचा होता अलिबागात. चेंडू चाललाय गेली भागात. पंचांचा वाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धावी ते दिली जाणार आहे. एष्टा स्वरूपामध्ये धावफलक इथे ओपन केला जात आहे. धावसंख्या 9. वीरेंद्र राठे आपण पाहतोय स्वतः कर्णधार असल्यासारखी एक खांद्यावरती ओझ हे नेहमीच जड होत असतं पण जड नाही करायचं. चेंडू ब्रह्मास्त्र बाबाला जातोय. परफेक्ट टार्गेट गोलंदाजी इथे केली जाते आहे. म्हणजेच काय जखडून ठेवलं जात आहे. सुभाष गीते मागच्या 3 सामन्यांचा सलग 3 सामन्यांमध्ये सामनावीरचा किताब या सुभाषच्या नावावरती राहिला होता.
दुसऱ्या दिवसामध्ये कारनामा केला गेला होता, दुसऱ्या दिवसामध्ये मी इथे नव्हतो, पण तो कारनामा त्यानं केला गेला होता. पुढे त्यार मीडियम पेसर यावेळी ब्लॉकरचा चेंडू कडून झाली इथे चूक, इथे धाव मोजली जाणार आहे. थोडस फॉर्मल पडला, चेंडू पकड्या पकडीचा बरोबर खेळत होता, पकड्या पकडीचा गेम आठवला, लहानपणीचे दिवस आठवले आणि त्यामध्ये पकड्या पकडी खेळली. चेंडू लास्ट पर्यंत पकडू शकला नाहीये. एक धाव इथे मी इथे आहे. ह्याच्या मध्ये त्याने धावफलक दुबेरी अंकर मध्ये इथे प्रवेश केला जातोय. टीमची टोटल धावसंख्या 10 वरती आहे. नेक्स्ट बॉल घेऊन याबी राहुल. याबी टाकलेला चेंडू व्हाईट बॉल 2 धावांचा इशारा इथे आपण पाहायला भेटलाय. थोडासा नंतर त्या चेंडूवरती दांडी गोल. गोलंदाज आता एकच मनामध्ये म्हणत असेल, नको बघू सरा गाणं, तुझी दांडी इथे उडवले बघ वागानं. जी हा, नक्कीच गाणं गात असणार आहे गोलंदाज, कारण 3 सामन्यांमध्ये चांगला ठरला होता, पण पूर्वी तुझ्यापेक्षा वरचढ आहे हे ते दाखवून दिलं जाते. धावसंख्या टीमची टोटल स्कोर करावरती तब्बल 12 ही धावसंख्या. 2 गडी बाद सलामीला आलेले दोन्ही फलंदाज क्रीडागृहाच्या बाहेर दाखल झाले. त्यानंतर थावडेवाडी संघाला विलंब करणारा शुभम यावी दाखल झाला असेल. पहिला चेंडू शुभमने यावी बॅकफूट वरती आला. एशिया खबर मध्ये 2 धावा इथे घेतल्या जात आहेत. एकच धाव या चेंडूवरती दिली जाते की 2. ह्याचं डिसिजन पेंडिंग आहे. डिसिजन पेंडिंग विचार ना. टेक्निकल टीम एकत्र या, चर्चा करा. व्हिडिओ नको. आहे याची देखील नोंद घ्या. जाऊया सामन्याच्या दिशेने. यावेळी शुभम पवार दाखल झालाय. होम साईड थावडेवाडी संघाला बिलॉप करणार आहे शुभम पवार. खेळांगणामध्ये आल्यानंतर षटक संपुष्ट देतोय. निर्धारक षटकाचा खेळ इथे होतोय समाप्त. 2 षटकांमागे टीमच्या टोटल धावसंख्या टीमची टोटल धावसंख्या 13. आता कोणाच्या चेहऱ्यावरती वाजवणार इथे 13, पण टीमची टोटल धावसंख्या 13 वरती आहे. गोपाळकृष्ण मालवण संघाचे चेहरे पडलेत की काय? अजून सामना संपला नाहीये मित्रांनो. आपला खेळाडू फक्त एकदाच जी लाईन आखून दिली आहे ना त्याच्या आत एकदाच येणार आहे, याची आपण नोंद घ्या. सोहम यावेळी गोलंदाजीवरती दाखल झालाय. सोहम कशा प्रकारे गोलंदाजी करेल? चला वेळ काढू नका, पटापट गेम ऑन करायचा आहे. यावेळी आपल्याला चेंडू पहिला चेंडू स्वेर ठरणार की काय? येस, पंचांचा बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातो. पंच पिंटू गाभेडकर यांचा आलेला हा बॅट बॉलचा इशारा आहे. कहाणीमध्ये 30 दाखल करणाऱ्या धाबा इथे मोजल्या जात आहे. टीमची टोटल धावसंख्या 14 वरती इथे करायचा आहे. 14 यावेळी करायचा प्रयत्न केला गेला होता. अपेक्षित उंचीप्रमाणे चेंडू थोडासा इथे लो राहिला असेल आणि त्यानंतर काय करतोय काय बिघडतंय हे खेळांगणावरती दाखवून देण्याचा प्रयत्न असेल. दाखवून द्यावं लागेल. ज्या ज्यावेळी तुमच्यावरती
नजरेने बघितलं जातं ना, आयुष्यात स्वतःला सिद्ध करा. संशयाने बघणाऱ्या नजरा तुमच्यासाठी आदराने झुकत चालतील. आदर दाखवावा लागेल आणि तोच आदर त्या क्रीडांगणामध्ये दाखवायचा असेल. प्रत्येक धावाने प्रत्येक क्षण आता खूप महत्वाचा इथे बनणार आहे. यावेळी आपल्याला फटका मिळत नाहीये, चेंडू मिडल अप होत नाहीये, नाराजी व्यक्त करून जाते. नाराजी एका दुसऱ्या चेंडूवरती व्यक्त करा. येणारा चेंडू तुमच्या प्रकारे कसा येईल, तुमचा संघ कसा तुम्हाला चेअरअप करेल याच्यावरती विचार करावा लागेल. आणि विचार करता सर नेक्स्ट बॉल घेऊन डाकर झाला असेल. उर्द विकेटने सोम गोलंदाजी करतोय. ऑफसाईड 4, लेग साईड 3 हे लागलेलं क्षेत्ररक्षण. यावेळी आपल्याला फटका आला, जवाब होता अगदी सरस पाठवला जातोय. चेंडू पाठवलाय, नो बॉलचा इशारा. नो +2 टोटल 3 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. 3 बिघाडा आणि काम बिघाडा. नो +2. चार धावा असतील. पुन्हा एकदा चौकार येतोय. सेम टप्प्यावरती खेळला फटका, सेम रिझल्ट. ऍक्शन रिप्ले ही स्पर्धा आपण पाहतोय. रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या मदतीने युट्यूबवर टेलिकास्ट देखील केली जाते. म्हणजेच काय आपण ही स्पर्धा घर बसल्या देखील पाहू शकताय. यानंतर टाकलेला चेंडू बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त दाबा इथे दिला जात आहे. सोहम गोलंदाजी मार्क वरती आहे. उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी म्हणून साठी ओळखला जाणारा सोम यावेळी आपण पाहतोय. नेक्स्ट बॉल सोहम. यावेळी टाकलेला चेंडू थोडासा ऑप्टिकच्या बाहेर जाणार होता. पंच पिंटू गाबडीकर सर यांचा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. व्हाईट बॉल आहे म्हणजेच काय अतिरिक्त चेंडू आणि अतिरिक्त धाबा समोरच्या संघाला इथे दिला जातोय. शिमक्याचा बोनस यावेळी दिला जातोय. पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा. सिलेक्ट दुसरा व्हाईट बॉल. त्यानंतर टीम मीटिंग चर्चा इथे केली जाते. धाव संख्या 26 26 धाव फलकावरती पोहोचली असेल. यावेळी टाकलेला चेंडू अतिशय सुंदर लोकलचा चेंडू होता. खोदून काढण्याचा प्रयत्न पण मिळत नाहीये. सफलपूर्वक दाबा इथे रोखल्या जात आहेत. सोहम यावेळी टाकलेल्या चेंडूवरती लाजवाब फटका. चेंडू 2 धावांसाठी इथे मोजला जाणार आहे. नक्कीच शिवन्य स्पोर्ट्स संघाचे संघ मालक प्रथमजी कावनकर सर यांचा संघ आपण पाहतोय. पुढे त्या मीडियम पेसर सोहम उलट्या सुलट्या आधारे केलेला बॉल थोडासा लेगशिकच्या बाहेर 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 चाललेली गोलंदाजी आहे. अशीच जर गोलंदाजी जर बाहेरच्या पद्धतीने करत राहिला तर नक्कीच आपला संघ देखील बाहेरच्या दिशेने जाऊ शकतो. पुढे त्या मीडियम पेसर पंचांच्या केलेला बाजूने चेंडू. यावेळी पुढे एकदा पंचांचा सिग्नल येतो आहे. व्हाईट बॉलचा सिग्नल. अजून एक जर व्हाईट बॉल जर इथे टाकला गेला ना नक्कीच संघाची दुर्दशा करणार आहे. शिमग्याची फाक ज्याप्रमाणे घातली जाते तशी काहीतरी गोलंदाजावरची चाक लागली आहे की काय. फाक आणि चाक गोलंदाजा लागली की काय. यावेळी टाकलेला फटका लाजवाब होता. अतिशय सुंदर खेळलेला फटका 2 धावांसाठी असेल. देखील फटका 2 धावा इथे मिळत आहेत. 200 मध्ये धावफलक 32. लाईट जाणार आहे. 32. चला स्पीड अप शिवन्य स्पोर्ट. आपल्याला फलंदाजी मिळणार नाही नाहीतर चोख सांगतो फलंदाजी मिळणार नाही. या गोलंदाजाने तब्बल जवळपास 13 चेंडू फेकले होते. यंदा टाकल्या नाव सगळं धोका धोका. आगावपणा तू केला कशाला आणि धावता धावता तू रन आउट झाला. कोण झाला रन आउट. पंचांचं डिसिजन इज पेंडिंग. डिसिजन पेंडिंग आहे. डिसिजन पेंडिंग. आणि या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहतोय
पहिल्या दिवसापासून अगदी शेवटच्या दिवसापर्यंत मयुरजी देवरुखकर सर पाहतायत उमेशजी महादी सर. पण मयुरेश देवरुखकर विचार जर करायला गेला तर तिसऱ्या रजनीमध्ये पहिल्या मॅच मध्ये स्कोरिंग केलेली डायरेक्ट शेवटच्या मॅच मध्ये आला होता. पण चांगली स्कोरिंग चालली आहे त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय संपूर्ण स्पर्धेमध्ये. आणि त्याच्या जोडीला असणारा उमेश महादी हा पहिल्यापासून आपण पाहतोय पहिल्या रजनीपासून आमच्याबरोबर जोडला जातोय. रनआउट दिला गेला आणि नेक्स्ट बॅटर खेळंगडच्या दिशेने 9च्या गेटवरती यश दाखल झालाय. शुभम साठी टाकलेला बॉल यावेळी सापडला पण त्यांना जागा करणारा बॉल होता. 9+2 टोटल 3 धावा या चेंडूवरती घेतल्या आहेत. 3 बिघाडा काम बिघाडा धामडसेला बिलॉंग करतो आणि धामडसेला बिलॉंग करत असताना ही गोलंदाजी इथे कुठेतरी थांबवणं गरजेचं असेल. गोलंदाजी बारकुडे आपण पाहतोय कशा प्रकारे गोलंदाजी करेल वीरेंद्र राठे. काय करतोय काय बिघडवतोय त्याला थोडासा स्पीडअप घ्या विनंती असेल. प्रेक्षक गॅलरीमध्ये देखील चेंडू बाहेर गेल्यानंतर थोडासा वेगवान गतीने आत देण्याचा प्रयत्न करा. प्रेक्षक गॅलरी आपल्यास खास करून विनंती असेल. आपली स्पर्धा आहे या बिडगलेला चेंडू पुढे एकदा स्वेर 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 ही ते करतोय. 1+1 घ्यायचा होता आयफोन दिला जातोय. 1+1 म्हणजेच काय 2 धावा या चेंडूवरती मिळतील. गोलंदाजाला माहिती आहे की सामना लांबवायचा नाहीये लाईट जाणार आहे. पण इथे काय करतो यावेळी खेळला फटका नक्कीच 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. शुभम पवार 2-2 धावा इथे खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. 2च्या मदतीने धावफलक कुठेतरी हलता आणि खेळत ठेवण्यात जाण्याचा प्रयत्न. धावसंख्या 39 धावफलकावरती दान पोहोचली असेल. त्यानंतरचा चेंडू वाईट बॉलचा इशारा दिला जातो. 1 धाव तिथे ऍड केली जाते. धावसंख्या 40 डिपेंडेंट टोटल नक्की झाला असेल कारण गोपाळ कृष्ण मालगुड संघाकडे तितके ताकदीची गोलंदाजी आहे. यावेळी खेळला फटका बॅकफूट पंच इथे पोहोचला असेल. इरादा नव्हता यावेळी पक्का स्वतःला दिलाय महामोठा दे धक्का. यावेळी लागला फटका लाजवाब होता. प्रॉपर टायमिंग जुळलं होतं चेंडू वरती. चेंडू यावेळी चालला असेल सीमारेषा बार चौकार. अगदी सिद्धी पॅलेसला हॅलो हॅलो करणारा हा चौकार येतोय. हाय आणि हॅलो करणारा हा सिद्धी पॅलेस साठी चौकार होता. धावसंख्या पुढे सरकली असेल. धाबांचा गणेश आणि त्यानंतर चाललेले आक्रमण आक्रमण यावेळी करायचं होता संकासूर. चाला इथे महासंकासूर. चेंडू मोजला जातोय. -1 साठी 2 धाबा या चेंडूवरती. टेन्शन आलंय करेल का या चेंडूवरती फेसबुक व्हॉट्सअप या तिन्ही ठिकाणी मेन्शन केलं गेलंय. चेंडू पाठवलाय 9+4 धाब्यांसाठी. खराब गोलंदाजी खराब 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 आणि खराब गोलंदाजी केल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 51. अर्धशतक स्कोर करण्यात लागले. धाबा किती झालेत. थोडीशी कंजूस गोलंदाजी केली होती पण वीरू आला आणि वीरेंद्र लावली. तसं एखाद्याला विहिरीत ढकलावं तसं वीरूने आपल्या संघासाठी ढकललंय. शुभम पवार फार बिघड सारखा बरसला आणि ह्यावी सामना वरचवतोय की काय. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती 55 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 55 धावा आपण स्कोर कार्डवरती उभारले गेले आहेत. हे इनिंग झाल्यानंतर टोटल 20 मिनिटं लाईट घालवली जाणार आहे. कुणीही घरी जायचं नाहीये. लाईट येणार आहे 20 मिनिटांमध्ये. ही नोंद घ्या. सामने खेळवले जाणार पण आहेत याची नोंद घ्या. 20 मिनिटाच्या आतही येऊ शकते. खेळण्याच्या दिशेने पुढे तयार वीरेंद्र राठे यावेळी दाखल होतोय. शुभम साठी दाखला चेंडू एकदा घेण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर काय करते 2 धाव घेण्याचा प्रयत्न होता. तिथे ठरला इथे बाद. टीमची टोटल धावसंख्या 4 पूर्णांकामध्ये बनवली गेली. 4 षटकांचा खेळ समाप्त होतोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती तब्बल मोजली गेली आहे. 56 धावा आणि 57 धावांचं टार्गेट इथे ठेवलं जातंय. कुठेही जाऊ नका. पाहायला विसरू नका. KPL चा धमाका या षटकामध्ये तब्बल
24 धावा खर्च केल्या गेल्यात. 56 धावा बनवल्या, 57 धावांचं लक्ष आहे. थोडासा लाईट इथे बंद केला जाणार आहे, कुणी जाऊ नका. मी थोडीशी रजा घेतो, रिस्क घेतो. छप्पन्न धावा झाल्यात आणि 57 धावांचं टार्गेट ठेवलंय सलर बॅटर वीरेंद्र राठे आणि त्याच्या जोडीला नौशनवरती रोशन. ही सरळ जोडी इकडे गावाच्या दिशेने दाखल झाली आहे आणि गोलंदाजी होते. गोलंदाजी ट्रॅकवरून इथे दाखल केला जातोय. लेट्स प्ले जाऊया सामन्याच्या दिशेने. पंचांचा सिग्नल देतोय, आरंभ केला जातो. थोडासा टेक्निकल इश्यू आजच्या रेजरीमध्ये देखील आपल्याला पाहायला भेटलाय. नैसर्गिक आडे कुणीच काही करू शकत नाहीये. पहिला चेंडू अकुट टप्प्याचा होता, मोठा प्रयत्न जरूर केला जातोय पण धावा मिळत नसतील. पहिल्या चेंडूवरती निर्धाव चेंडू येतोय, धाव इथे मिळत नसेल म्हणजेच काय निर्धाव चेंडू आतापर्यंत गोलंदाजी इथे सुरुवात केली जाते. प्रत्येकदा मीडियम पेसर हा कुटप्याचा बॉल मोठा फटका जरूर लगावला जातोय. क्षेत्ररक्षकाला बाय सुरू करत चेंडू चालला, क्षेत्ररक्षक होता अलीकडे, चेंडू धावून पडला पलीकडे, येतोय 20 चौकाच्या बाहेर जाणारा पहिला चौकार दुसऱ्या इनिंग मधला. त्या दुसऱ्या इनिंगच्या चौकारामध्ये धावांचा श्री गणेशा इथे केला गेला. वैयक्तिक खातं असेल संघाचं खातं आणि त्यानंतर धावांचा श्री गणेशा सुबंध स्पोर्ट संघाकडून आपण पाहतोय. आतापर्यंत 2 चेंडू फेस केलेत अजिंक्य भुते. एक ऍक्शन मध्ये 2 कट करण्यासाठी बाहेर असलेला अजिंक्य आपण पाहतोय. परत एकदा पंचाच्या उजव्या दौडून गोलंदाजी करतोय. मोठा प्रयत्न करायचा होता, त्यानंतर निर्धाव चेंडू येतोय आणि गोपाळ गुटे मालगुण संघाचा आवाज वाढत चाललाय. प्रेक्षक गॅलरी ऑफसाइड मध्ये जर बघायला गेला तर गल्लीपासून देशच्या कव्हर पर्यंत गोपाळकृष्ण मालगुण संघाचे सर्व समर्थक आपण पाहतोय. मोठा प्रयत्न नाही करू शकत आहे, चुकतोय. अजिभूते लाजवाब गोलंदाजी करतोय, शुभमची साथ त्याला मिळते. लाजवाब कामगिरी ते करणं गरजेचं असेल. धावसंख्या अडून राहिली असेल तब्बल 4 या धावसंख्येवरती. पुढे मीडियम पेसर 4 चेंडू फेस केले, यावेळी लागला चेंडू लेखिकच्या बाहेरून जाणार होता. पंचपिंडूजी गाबलकर सर यांचं बॅटबॉल संशय दिला जातोय. अतिरिक्त धाव इथे स्कोरकार्ड वरती ऍड केली जाणार आहे.
टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती आतापर्यंत 5 धावसंख्या वरती. एकदा हा मोठा प्रयत्न करायचा होता. क्षेत्ररक्षक तिथे दाखल आहे, कोणत्या प्रकारची चूक करत नाहीये. हे तो निर्धाव चेंडू पहिल्यापासून आक्रमण आहे का आक्रमण म्हणजेच काय चौकाराची बोलीभाषा आता करणं गरजेचं आहे आणि बोलीभाषा केली जाईल का येणाऱ्या चेंडूवरती. एकदा अजिंक्य भूते नेक्स्ट बॉल अकुटापाचा टाकण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. अगदी सन्मानपूर्वक चेंडू सोडून दिला गेला. पंचांचा सिग्नल आमच्यापर्यंत पोहोचला जातोय. बॅट कोचचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव स्कोर वरती ऍड केली जाणार. धाव फलक 6 अंकांवरती जाऊन पोहोचलोय. आपण पाहतोय केदारवाडी प्रीमियर लीग 2-5 बरोबर लागलेलं हे महत्वाचं आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला जातोय. षटक संपुष्टात येते. निर्णायक 1 षटकाचा खेळ इथे समाप्त होतोय. 1 षटकामागे धाबा तब्बल बनवल्या गेल्या 6. दुसऱ्या षटक घेऊन गोलंदाजी मार करून इथे दाखल केला जातोय. सुशांत वरती दाखवलेला विश्वास आणि पहिल्या चेंडूला आजबाब आहे. हो प्रथम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. कमाल धमाल बेमिसाल आवाज घुमणार मैदान पुन्हा एकदा फिरणार. तो जल्लोष तो उत्साह या केपीएल केदारवाडी प्रीमियर लीग मध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. लाजवाब टप्पा मॅजिक बॉलर आहे. मॅजिक डिलिव्हरी करण्यासाठी ओळखला जातो. यावेळीचा फटका अगदी सो ब्युटिफुल सो एलिगंट जस्ट लुकिंग लाईक अ वाव करावला तसा फटका इथे खेळला जातोय. खोडून काढलेला चेंडू होता. ज्याप्रमाणे दिवाळीमध्ये खोदलं जातं ना त्या प्रकारची कामगिरी इथे केली जाते. चेंडू पाठवला गेला 4 धावांसाठी. क्षेत्ररक्षक तिथे शुभम पवार थोडासा फ्लॉम्बर पडला. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला गेला. क्षेत्ररक्षक तिथे दाखल आहे. धापलं काढून राहिलं असेल. प्रेक्षक गॅलरीमधून आवाज येतोय. प्रेक्षकांचा जल्लोष उत्साह. यावेळी टाकलेला चेंडू स्ट्रेट अटेंड केला जातो. लाजवाब अप्रतिम कामगिरी करण्यासाठी ओळखला जातो. निर्धाव चेंडू येतोय. कोणतीही धाब इथे मिळत नाहीये. धापलक 10 वरती ग्रामदेवतेला अर्ध्याला केली गेली शिमग्याची चाहूल नक्कीच लागली आहे गोपाळकृष्ण मालगुड संघाच्या दिशेने. यावेळी खेळला फटका लाजवाब होता. नो चान्स एनी प्लेअर बॉल फॉर द बिग हिट किती येतोय चौकार. चौकाच्या मध्ये तिथे धावसंख्या 14 वरती तिथे करावं लागेल. 14 टीमची टोटल धावसंख्या 14. भारतामध्ये क्षेत्ररक्षण केले जाते. षटक संपल्याचा इशारा. निर्णायक 2 षटकांचा खेळ इथे समाप्त होतो. धावसंख्या 14. 7.00च्या गतीने धावा बनवल्या गेल्या 14. उलट्या गणिताचा खेळ इथे सुरुवात झाली आहे. 12 चेंडू आणि 43 रनची आवश्यकता. 12 चेंडू 43 धावा बनवल्या जाणार का या क्रीडांगणावरती. प्रथमेश गोलंदाजी मार्कून दाखल झालाय. प्रथमेश तुम्हाला सर्वांचा लाडका पप्याचा पहिला चेंडू लाजवाब. अनिकेत चव्हाण याचा आवाज आता यायला लागलाय. थोडस शांत बसला होता. गोपाळकृष्ण मालगुड संघ आपल्या ग्रामदेवताला आराधना केली जाते. शिमग्याची ओढ आहे. शिमग्याची चाहूल आहे आणि त्यामध्ये आपल्या ग्रामदेवतेची आराधना नक्कीच करताना गोपाळकृष्ण मालगुड संघ जिथे जाईल तिथे नावाचा आलेख नेहमीच उंचवण्याचा प्रयत्न अंतिम टेनिस क्रिकेट मध्ये तो करत आलाय. संघच एक मातब्बर संघ आहे. मोठा फटका खेळला जातोय. चेंडू नो चान्स प्लेअर म्हणजेच काय सुपर डुपर खेळणारा हा चौकार इथे येतोय. 70-70 चौकार इथे मोजला जातोय आणि 70-70 चौकारच्या मदतीने धावसंख्या 18 वरती. अपील मध्ये उत्साह नव्हता. एक एकटाच अपील करत होता. एकटाच काहीतरी करत होता. गाडबल येतोय. ग्रामदेवतेला आराधना वारंवारता. आता अनिकेत चव्हाण कुठेतरी आवाज काढायला लागलाय. यावेळी खेळला फटका सुवेस गीतेच्या डोक्याच्या वरून चालला असेल. चेंडू इथे फरार येतोय. अजून एक दमदार शानदार सुपर डुपर ठरणारा हा चौकार. यावेळी खेळला फटका अगदी सहज इथे अडवला जातोय. सामना कुठेतरी दूर चाललाय की काय आणि हे सतत चाललाय. 7 चेंडूवरती 35 धावा. हे समीकरण इथे बनलंय. 7 मध्ये 35 आणि 35 मध्ये 7 चेंडू आहेत. तर बनवणं गरजेचं असेल.
चौकार येतोय म्हणजेच काय धावफलक कोणी पुढे केलं. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 31 रनची आवश्यकता आहे. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 31. चला तुषार माने प्रथमेश कावलकर की आपण संपर्क साधा. तुषार माने यश गोलंदाजीवरती आपल्या संघासाठी मातबदार यश ओढून आणणार का? तो यश इथे दाखल केला जातो. 6 चेंडू 31 रनची आवश्यकता असला. पहिला चेंडू अगदी लोचला रडारमध्ये सापडलेला चेंडू सीमारेषा बाहेर जातोय. येतोय अजून एक दमदार शानदार केपीएलचा चौकार. नो चेंडू टाकला जातोय आणि त्यावरती कोणत्याही प्रकारची धाव मिळत नाही. या पंचांचा सिग्नल हा नो बॉलचा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव स्कोर वरती ऍड केली जाणार आहे. 31 आणि सामना जिंकण्यासाठी 5 चेंडू आणि 26 धावांची आवश्यकता असेल. 5 मध्ये 26 या बनवला जाणार का? वजाबाकीचा खेळ आहे. वजाबाकीच्या खेळामध्ये कोण जिंकणार कोण हरणार हे पाहायचंय. कारण बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार ही गणित आपण शाळेमध्ये शिकलो होतो. पण या क्रिकेटच्या खेळाने तुम्हाला वजाबाकीचा आणि बेरीजचा खेळ हा नक्कीच शिकवला असेल आणि तोच क्रिकेटचा खेळ या खेळाडूंमध्ये पाहतोय. मायबाप क्रीडा रसिक देखील या स्पर्धेचा आनंद अतिशय सुंदरपणे घेत आहेत. एक धाव इथे दिली जाणार आहे. दुनिया षटकातील 3 चेंडू आणि 25 रनची आवश्यकता आहे. 3 चेंडू आणि 25 रनची आवश्यकता असताना नेक्स्ट बॉल यश इथे सादर करतोय. पंचांच्याकडे बॉल 3 आणि व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. क्रिकेट म्हणजे काय आहे? पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं म्हणजे हा क्रिकेटचा खेळ आहे आणि तोच क्रिकेटचा खेळ या मैदानामध्ये रंगत चाललाय. सुंदर फटका फडतमध्ये क्षेत्ररक्षण निर्धाव चेंडू 2 चेंडू आणि 24 धाबा. जवळपास विजयाच्या उंबरठ्यावरती गोपालकृष्ण मालगुड संघ आहे. काय करू आणि दुसरा फायनल संघ या केपीएल पर्व 2 मधला गोपालकृष्ण मालगुण. भाई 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 अरे आली थांब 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 होय होय